सो आज नवरात्र आणि मुलं याबद्दल मी बोलणार आहे. कारण म्हणजे वर्षभर मुलं वाट बघत असतात नवरात्रीची. कधी एकदा नवरात्री येते आणि कधी एकदा हिरवळ पाहायला मिळते. कारण थंडी आणि पावसाचं जरा वातावरण असतं ना. असो हिरवळ. आणि ज्यांना कळलंय त्यांच्यासाठी आता स्पष्टपणेच बोलते की नवरात्रीमध्ये बऱ्याच मुली पाहायला मिळतात आणि मुलांमध्ये इतका ओव्हर कॉन्फिडन्स कसा असतो माहीत नाही, कुठून आणतात ते. त्यांनी तेव्हाच म्हणजे एखादी वस्तू आपण बुक करतो ना त्या पद्धतीने बुक केलेलं असतं की ही वहिनी तुझी, ही वहिनी माझी, असं असं सगळं आहे आणि त्या पद्धतीने ते वागत असतात. मग इम्प्रेस करण्याचे बरेच प्रकार असतील आणि म्हणजे दांडिया खेळायला येत नसेल, गरबा खेळायला येत नसेल, पण नेत्रसुख घ्यायला नक्की ते त्या ठिकाणी पोहोचतात. काही जण सक्सेसफुल होतात, काही जण होत नाहीत. पण नवरात्री आणि मुलांचं एक स्पेशल नातं आहे. सो या सगळ्या गोष्टी मिस करत असाल ना, पुढच्या वर्षी नक्की या सगळ्या गोष्टी होतील.